नमस्कार, मी अनिता आणि साई कुकिंगवर तुमचं खूप खूप स्वागत आहे। आजपासून आपण प्रोफेशनल पद्धतीने नॅचरल आईस्क्रीम कशा बनवायच्या त्याची सीरीज सुरू करणार आहोत। सगळ्यात अगोदर आपल्याला बेस बनवायला शिकायचं आहे। दोन प्रकारचे बेस असतात, एक व्हॅनिला बेस असतो आणि एक चॉकलेट बेस असतो। ज्याही फ्रूट बेस आईस्क्रीम असतात त्या व्हॅनिला बेस पासून बनवल्या जातात आणि ज्या चॉकलेटच्या आईस्क्रीम्स असतात, चॉकलेटच्या आईस्क्रीम मध्येही बरेच प्रकार आहेत, त्या आपण चॉकलेट बेस पासून बनवतो। प्रोफेशनल पद्धतीने आईस्क्रीम बनवण्यासाठी ज्या बेसिक गोष्टी लागणार आहेत त्याही आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहोत। त्याच्यामधलाच एक प्रकार म्हणजे हे कप्स लागतात आपल्याला सगळे मेजरमेंट करण्यासाठी। 1 कप, अर्धा कप, 1/3 कप आणि 1/4 कप असे कप्स असतात। हे आपल्याला मेजरमेंट करण्यासाठी लागतात। हे तुम्हाला इझिली मार्केटमध्ये भेटून जातील किंवा ऑनलाइन पण तुम्ही परचेस करू शकता। खूप इझिली कुठेही भेटतात हे कप्स। या सगळ्या कप्सचा आपण मेजरमेंट करण्यासाठी उपयोग करणार आहोत। त्याच पद्धतीने आपल्याला लागणारे अजून हे स्पून्स लागणार आहेत। हा सगळ्यात मोठा स्पून म्हणजे 1 टेबलस्पून। जिथे जिथे 1 टेबलस्पून किंवा अर्धा टेबलस्पून असं येईल तेव्हा हा वापरायचा आहे आपल्याला। हा आहे तो 1 टीस्पून, हा अर्धा टीस्पून आणि सगळ्यात छोटा 1/4 टीस्पून आहे। पण त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर लागणारे साहित्य म्हणजे 1 कप आपल्याला फुल फॅट दूध घ्यायचंय, म्हशीचंच दूध वापरायचंय। जर तुम्ही पॅकेटचं दूध वापरणार असाल तर गोल्डचं वापरायचंय, गाईचं दूध अजिबात वापरायचं नाहीये, ते खूप पातळ असतं, त्याच्यामुळे म्हशीचंच दूध वापरायचंय आपल्याला। याच्यामध्येच आपल्याला आता अर्धा टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर लागणार आहे, 1/4 कप आपल्याला साखर लागणार आहे आणि त्याच कपाने 1/4 कप आपल्याला मिल्क पावडर लागणार आहे। चांगल्याच ब्रँडची मिल्क पावडर वापरायची आहे आणि चिमूटभर मीठ लागणार आहे। पण इथे एक मी नॉनस्टिकचं पॅन घेतलेलं आहे। नॉनस्टिकचं नसेल तर एखादं जाड बुडाचं स्टीलचं पातेलं जरी घेतलं तरीही चालेल। याच्यामध्ये आपल्याला आपले सगळे इन्ग्रेडियंट्स टाकायचे। सगळ्यात अगोदर दूध, याच्यामध्येच आपल्याला साखर टाकायची आहे, मिल्क पावडर, कॉर्नफ्लॉवर आणि मीठ, आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला। सगळे इन्ग्रेडियंट व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे। याचं एक स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे आणि आपल्याला हे लो फ्लेमवर आता उकळून घ्यायचे। लो फ्लेमच ठेवायची आणि कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचे, कारण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर आहे, त्याच्यामुळे खाली चिटकण्याची शक्यता असते। कंटिन्यू हलवत राहायचे। थोडंसं घट्टसर दूध तयार करून घ्यायचे आपल्याला याचं। आपलं दूध आता बरंच घट्ट झालेलं आहे। या स्टेजला आपल्याला 1 टेबलस्पून लिक्विड ग्लुकोज टाकायचे। मी जेव्हा हा व्हिडिओ बनवत होते तेव्हा माझ्याकडे ते नव्हतं म्हणून मी टाकत नाहीये। त्याच्यामुळे काय होतं, आपलं आईस्क्रीम लवकर मेल्ट होत नाही, कारण असं जर आईस्क्रीम बनवलं आपण तर हे थोड्या वेळानंतर फ्रीजरमधून काढलं की मेल्ट व्हायला सुरुवात होते। पण लिक्विड ग्लुकोज टाकलं की साधारण 3 ते 4 मिनिटांनंतर हळूहळू मेल्ट व्हायला सुरुवात होते। ते नाही टाकलं तरीही काही हरकत नाहीये, पण जेव्हा तुम्ही विकण्यासाठी आईस्क्रीम बनवत असाल तेव्हा हे टाकायचंच। हे तुम्हाला बेकरी शॉप्समध्ये किंवा ऑनलाईन इझिली भेटून जाईल। आपलं दूध तयार झालेलं आहे। आता हे आपल्याला आता पूर्णपणे थंड करून घ्यायचंय। आपलं दूध आता पूर्णपणे थंड झालेलं आहे। या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये आता 1/4 कप कंडेन्स मिल्क टाकायचे। कंडेन्स मिल्क घरच्या घरी कसं बनवायचं याचा व्हिडिओ आपण अगोदरच अपलोड केलेला आहे। हे कंडेन्स मिल्क आता व्यवस्थित मिक्स करायचे। हे आपण एक प्रकारचं घट्ट दूध तयार करतोय। घट्ट करण्यासाठी आपण दुधामध्ये मिल्क पावडर टाकली आहे, कॉर्नफ्लॉवर टाकलाय आणि आता कंडेन्स मिल्क टाकतोय। आईस्क्रीम म्हणजेच घट्ट दूध आणि क्रीमचं कॉम्बिनेशन असतं। तर आपलं घट्ट दूध तयार झालेलं आहे। हे आपल्याला आता गाळून घ्यायचंय, कारण थोडेफार मोठे कण काही राहिलेले असतील तर ते निघून जातील आणि एक स्मूथ दूध तयार होईल आपलं। आपलं घट्ट दूध तर तयार झालेलं आहे, पण आता आपल्या आईस्क्रीमला क्रीमीनेस येण्यासाठी आपल्याला क्रीम लागणार आहे। पण या प्रकारच्या नॉन डेअरी क्रीम जिथे केकचं सामान भेटतं किंवा मार्केटमध्ये आजकाल कुठेही भेटून जातात, ह्या क्रीम बऱ्याच ब्रँडच्या असतात। मी जिथे राहते तिथे मला सिल्वर मार्क या ब्रँडची क्रीम भेटलेली आहे। ट्रोपोलाइट असते, बेकरस्वीप असते, बऱ्याच ब्रँडच्या आहेत, तुम्ही कोणतीही घेऊ शकता। ही घ्यायची आपल्याला। हे 1 किलोचं पॅकेट भेटतं
आणि हे तुम्ही 1 वर्षापर्यंत स्टोअर करू शकता। हे स्टोअर करताना आपल्याला फ्रीझरमध्ये स्टोअर करायचं आहे आणि जेव्हा आपल्याला आईस्क्रीम बनवायची आहे तेव्हा फ्रीझरमधून काढून फ्रीजमध्ये ठेवायचे। हे पहा, ही 1 कप मी क्रीम लिक्विड फॉर्ममध्ये घेतली। लिक्विड फॉर्ममध्ये आहे पण एकदम थंड आहे, त्याच्यामुळेच आपण फ्रीझरमधून काढून क्रीम फ्रीजमध्ये ठेवली होती। एकदम चिल्ड हवी आहे। आणि अशा प्रकारचं इलेक्ट्रिक बीटर भेटतं, त्याने आपल्याला बीट करायचं। तुम्ही विस्करच्या साहाय्याने जरी केलं तरीही चालेल, पण ते लवकर होत नाही आणि आपली क्रीम पातळ व्हायला सुरुवात होते, त्याच्यामुळे इलेक्ट्रिक बीटरच वापरायचे। हे तुम्हाला आजकाल कुठेही भांड्यांच्या दुकानामध्ये किंवा ऑनलाईन भेटून जाईल। ही आपली क्रीम बीट झालेली आहे। क्रीम अशी खाली तर पडत नाहीये, पण त्याच्या समोरचं टोक पहा। आपण हे केलं की ते असं खाली वाकडं होते। तुम्हाला क्लोज दाखवते। हे पहा, अशीच क्रीम पाहिजे, एकदम स्मूथ। खूप जास्त बीट नाही करायचे आपल्याला, एवढीच बीट करायची आहे। आपली क्रीम आता परफेक्ट बीट झालेली आहे। आईस्क्रीमसाठी अशीच क्रीम लागते आपल्याला। आपली क्रीम तर तयार झालेली आहे। आता याच्यामध्ये आपल्याला आता आपण जे घट्ट दूध तयार केलेलं होतं ते टाकायचे आणि क्रीम आणि दूध आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। सेपरेट राहायला नको, सगळं व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे। मी बीटरच्या साहाय्यानेही एकदा थोडंसं फिरवून घेते, म्हणजे दूध आणि क्रीम आपली व्यवस्थित मिक्स होईल। ही पहा, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, अशीच हवी आपल्याला। आपला हा 1 लिटरचा बेस तयार झालेला आहे आईस्क्रीमचा। जेवढे इन्ग्रेडियंट आहेत त्याच्यापासून आपला 1 लिटरचा आईस्क्रीमचा बेस तयार होतो। याच्यापासून वेगवेगळे फ्लेवर कसे बनवायचे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणारच आहोत। हा आपण आता एका प्लास्टिकच्या एअरटाईट कंटेनरमध्ये सेट करायला ठेवणार आहोत। जेवढा पाहिजे तेवढा, याच्यामध्ये आपण काहीही इसेन्स वगैरे टाकलेले नाही आहेत। याचं झाकण लावून साधारण 7 ते 8 तासांसाठी किंवा रात्रभर आपल्याला फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवायचं आहे आणि फ्रीझरचं टेम्परेचर व्यवस्थित चेक करून घ्यायचे। हे पहा, आपलं आईस्क्रीम आता छान सेट झालेलं आहे। मी रात्रभर हे फ्रीझरमध्ये ठेवलेलं होतं, मस्त सेट झालेलं आहे। फ्रीझरमधून काढल्यानंतर त्याचं झाकण आपल्याला त्याच्यावरच ठेवायचं नाहीये, साईडला काढून ठेवायचे, कारण त्या झाकणावर पाणी असतं थोडंफार, ते त्या आईस्क्रीममध्ये पडलं तर नंतर जेव्हा आपण आईस्क्रीम खातो तेव्हा त्याच्यामध्ये थोडे आईस क्रिस्टल्स लागतात। त्याच्यामुळे ते झाकण साईडला ठेवायचे आणि दुसऱ्या वेळेस लावताना ते थोडंसं पुसून झाकण लावून ठेवायचे। मस्त सेट झाली आपली आईस्क्रीम। मी तुम्हाला काढून दाखवते, स्कूप करून दाखवतेय। जशी तुम्ही विकतची आणता, सेम प्रोफेशनल जशा आईस्क्रीम्स भेटतात सेम तसंच आईस्क्रीम ह्या तयार होतात। मस्त टेक्स्चर पण खूप छान आलेलं आहे। हा आईस्क्रीमचा बेस तुम्ही ॲज अ व्हॅनिला आईस्क्रीम म्हणून खाऊ शकता किंवा बाकीच्या रेसिपीजमध्ये वापरू शकता। ह्या आईस्क्रीमचं लाईफ 1 महिना आहे। ह्या आईस्क्रीम 1 महिन्यापर्यंत फ्रीझरमध्ये जशाच तशा राहतात। ज्या तुम्हाला टिप्स सांगितल्या त्या सगळ्या व्यवस्थित फॉलो करा। तुमच्या आईस्क्रीम प्रोफेशनली जशा मार्केटमध्ये भेटतात तशा सेम होतील आणि टेस्टलाही सेम तशा लागतात। आणि आपण नॅचरल आईस्क्रीममध्ये 40 पेक्षा जास्त फ्लेवर दाखवणार आहोत आणि तुम्हाला कोणकोणते फ्लेवर्स बघायला आवडतील ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा।